मी इथं दुसऱ्यांदा आलो आहे 2019 वर. आता इथं आयुष्यामध्ये एकदा या आपल्या महाराजांचा इतिहास बघा, कारण का आजकालचे निब्बा निब्बी जॅन्स पब्लिक खाली इंस्टाग्राम फेसबुकवरती बसली. तर या आपल्या महाराजांचा इतिहास बघा. मी माझ्या पोरीला घेऊन आलो आहे, इतिहास सांगतोय. प्रीती प्रीती हे प्रीती नमः पार्वती पत्ते पार्वती पत्ते. हाय हाय महादेव.